नमस्कार. 3T1 चेस चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फेमस लीगल स्मिथ शिकणार आहोत. त्याच्या आधी आपण चेस फॅक्ट जाणून घेऊया. आजचं चेस फॅक्ट्स आहे. इंग्लिशमध्ये सर्वात प्रथम दुसरं पुस्तक आहे चेसवर प्रकाशित झालेले. आजचा डाव सुरू करण्याआधी लीगल स्मिथचं ओरिजिन जाणून घेऊया. लीगल हा फेमस फ्रेंच प्लेयर होता. 17व्या शतकामध्ये त्याच्या नावाचा दबदबा होता. तो फेमस फ्रेंच प्लेयर पिलिडोर याचा प्रख्यात प्रशिक्षक होता. पिलिडोर हा प्याद्यांचे महत्त्व आणि त्याचा वापर या बुद्धिबळातल्या संकल्पनेसाठी प्रसिद्ध होता. तसंच लिगसने कॅफे डी ला रिजन्स या फेमस चेस हबची संकल्पना तिथे मांडली. 200 वर्षापर्यंत अजूनही तो फेमस आहे, जिथे प्रत्येक नामवंत बुद्धिबळ खेळाडूला खेळायची इच्छा होते. तर गेम बघायला चालू करूया. व्हाईटने स्टार्ट केले. पॉन टू E4, सेंटर कंट्रोल. ब्लॅक खेळा E5, सेम आयडिया, सेंटर कंट्रोल. व्हाईट खेळाय नाईट टू F3, डेव्हलप विथ अटॅक. सेंटरच्या पॉनवर अटॅक केलाय. ब्लॅक खेळाय नाईट टू C6, डेव्हलप विथ सपोर्ट. सेम आयडिया, सेंटर कंट्रोल. व्हाईट खेळाय बिशप C4, डेव्हलप क्लोज टू सेंटर. इटालियन गेममध्ये हा गेम कन्वर्ट झालाय. D6 या ओपनिंगला ब्लॅककडून फिलिडोर डिफेन्स असे म्हणतात. विथ आयडिया, ऑलवेज सपोर्ट सेंटर ऑन. नाईट टू C3, ऑलवेज सपोर्ट सेंटर. बिशप टू G4. थोडीशी इनॲक्युरेटमुळे सर्वात पहिले ब्लॅकनी किंग साईड डेव्हलप केली पाहिजे, किंग सेफ्टीसाठी आणि रूक अटॅकमध्ये आणण्यासाठी. इथं करेक्ट मूव नाईट F6, बिशप E7, शॉर्ट कॅसल या मूव ऑर्डर पाहिजे होत्या. व्हाईटने याचा रिप्लाय केला H3. पिन डिफेन्स आणि एक रूल आहे, सुरुवातीला प्रत्येक पीसला सपोर्ट पाहिजे. सर ब्लॅकचा G4चा बिशप हँग आहे, त्याच्यावर व्हाईटने अटॅक केलाय. बिशप टू H5, मिस्टेक झाली ब्लॅकची. इथं करेक्ट मूव बिशप कॅप्चर F3 ही व्हायला पाहिजे होती. इथं इक्वलाइज झाली असती पोझिशन. 3 खेळता ब्लॅकनं बिशप टू H5 ही मूव चूज केली आहे विन अटॅक कंटिन्यू ठेवण्यासाठी. पण डेव्हलपमेंटमध्ये थोडासा मागे पडल्यामुळे व्हाईटने याचा फायदा क्विकली उठवलाय. नाईट कॅप्चर C5, लीगल स्मिथ अटॅकची सुरुवात झाली. इथे ब्लॅकला 3 ऑप्शन आहेत. पॉन कॅप्चर्स नाईट, नाईट कॅप्चर्स नाईट, बिशप कॅप्चर्स क्वीन. तिन्ही ऑप्शन आपण 1 बाय 1 बघूया. पॉन कॅप्चर्स नाईट, क्वीन कॅप्चर्स बिशप.
व्हाईट इज पॉन अप आणि बेटर एंड गेम आहे. पोझिशन व्हाईट नंतर जिंकू शकतो. दुसरा ऑप्शन बघू. नाईट कॅप्चर्स E5. तर ब्लॅकने C4च्या विषयावर कॅप्चरची थ्रेट दिली. व्हाईट खेळाडे क्वीन कॅप्चर H5, नाईट कॅप्चर C4 आणि डबल अटॅकमध्ये क्वीन B5 चेकला व्हाईटला तो पीस रिटर्न मिळाला आहे. परत एकदा व्हाईट पॉन अप आणि विथ बेटर सेंटर पॉन स्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंट ॲडव्हान्टेज. इथून व्हाईट हा डाव जिंकू शकतो. तर रिअल गेममध्ये ब्लॅकने बिशप कॅप्चर D1 ही मूव खेळली. इथून लिगल स्मिथचा ट्रॅप स्टार्ट होतो. बिशप कॅप्चर्स F7 चेक, किंग टू E7 ओनली मूव आणि नाईट टू D5 चेकमेट. 3 मायनर पीसेसनी क्वीन सॅक्रिफाईस देऊन मेट केली. या मेटिंग पॅटर्नला लिगल्स मेट असे म्हणतात, कारण फ्रेंच प्लेयर लिगल्सनी त्याच्या गेममध्ये हा डिस्कवर केला होता. आता आपण एक थोडंसं ॲनालिसिस बघू. ॲक्च्युअल लिगल्स गेमचा हा मॉडिफाईड व्हर्जन आहे. लिगल्स मेट बिशप G4 नंतर ॲक्च्युअल गेममध्ये लिगल्सनी याचा डायरेक्ट नाईट इंटू E5 खेळलेला. हे ॲक्च्युली इनॲक्युरेट होती. तर नाईट इंटू E5ला व्हाईटचा डाव गेला असता, कारण बिशपला सपोर्ट आला असता आणि ब्लॅक इज पिसअप. ते नाही खेळता त्या गेममध्ये सेम अट्रॅक्शन ॲक्सेप्ट केलं आणि लिगल्स मेट फॉर्म झाली. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करा. तर आज आपण नेहमीप्रमाणे चेस पझल बघणार आहोत. ते पझल आहे व्हाईट टू प्ले अँड फाइंड द बेस्ट मूव. या पझलचे उत्तर आपल्याला कॉमेंट्समध्ये नेक्स्ट व्हिडिओला मिळेल. धन्यवाद.